हाय हॅलो नमस्ते वेलकम बॅक टू माय चॅनल। तर आज मी तुमच्यासोबत कुरडईची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे। तर त्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धाच टोमॅटो आपल्याला लागणार आहे, कढीपत्ता आहे, लसूण आणि 5 ते 7 कुरडया घेतलेल्या आहेत। तर आता या कुरडया आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे आपल्याला त्या बारीक करून घ्यायच्या आहेत आणि 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला पाण्यामध्ये या भिजत ठेवायचे। तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवायचे म्हणजेच थोड्याशा मऊ पडतात या आणि लवकर शिजायला मदत होते। तर अशा प्रकारे बारीक करून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी ओतायचे आणि 5-6 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे। तोपर्यंत इकडे मी फोडणीची तयारी करते। तर इथे आपल्याला लसूण पाकळ्या आहेत त्या सुरीच्या सहाय्याने अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे, बारीक तुकडे करायचे आहेत। त्यानंतर कोथिंबीर सुद्धा बारीक करून घ्यायची आहे। आता इथे एक मीडियम साइजचा मी कांदा घेतलेला आहे। तर हा कांदा आपल्याला उभा बारीक चिरून घ्यायचा आहे, उभा आडवा बारीक चिरून घ्यायचा आहे। तर अगदी कमी वेळामध्ये आणि सोपी अशी रेसिपी आहे। जर कधी भाजी कुठली फळभाजी नसेल तर तुम्ही अगदी झटपट बनवू शकता ही रेसिपी। त्यानंतर मी अर्धाच टोमॅटो इथे वापरते। आता तुम्ही बघू शकताय 5-6 मिनिटांनंतर कुरडई छान आपली भिजलेली आहे आणि थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचं कूट सुद्धा घ्यायचं आहे। तर त्या एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेले। आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे वापरायचे, कढीपत्त्याची 2 ते 3 पानं वापरायची आहेत यामध्ये आणि कढीपत्ता तेलामध्ये छान तळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता लसणाचे तुकडे सुद्धा टाकायचे। तर लसूण तुम्ही चेचून सुद्धा टाकू शकता, दोन्ही प्रकारे कसाही टाकू शकता तुम्ही। तर आता लसूण सुद्धा तेलामध्ये भाजल्यानंतर कांदा आपल्याला बारीक चिरलेला टाकायचा आहे यामध्ये आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे। अगदी 5-7 मिनिटांमध्ये होणारी ही भाजी आहे। अगदी झटपट म्हटलं तर तुम्ही डब्याला लगेच बनवू शकता। त्यानंतर यामध्ये मी आता टोमॅटो सुद्धा टाकलेले आहे। टोमॅटो सुद्धा आपल्याला तेलामध्ये सॉफ्ट होईपर्यंत भाजायचे। आणि लहान मुलांना सुद्धा खूप ही भाजी आवडते। तर आता यामध्ये मी अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे। त्यानंतर 1 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा काळा मसाला आहे। तर थोडीशी चिमटभर हळद सुद्धा टाकायची यामध्ये। आता हे मसाले आपल्याला तेलामध्ये मस्त छान भाजून घ्यायचे आहेत। आता ही भिजवलेली कुरडई आहे ती यामध्ये आपल्याला टाकायची। तर मीठ आपल्याला शेवटी टाकायचं आहे। तर मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत।
आता थोडीशी कोथिंबीर आपल्याला यावरती टाकायची आणि उर्वरित कोथिंबीर आपल्याला शेवटी टाकायची. तर शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे भाजी मोकळी होते. थोडंसंच पाणी टाकायचं आहे यामध्ये आपल्याला, म्हणजे वाफेवरती छान शिजेल ही भाजी. आता राहिलेली कोथिंबीर यावरती टाकायची आणि सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं अर्धा चमचाच आपल्याला यावरती मीठ टाकायचं आहे, कारण कुरडईमध्ये ऑलरेडीच थोड्या प्रमाणात मीठ असतं. आणि गॅस बंद करून आता आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तर 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय भाजी मस्त आपली शिजलेली आहे. वाफेवरती आपण शिजवली होती. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.